हॅलो फ्रेंड्स, आज आपण छाती 36, कंबर 31, उंची 12.5, गळा पुढचा 6 इंच, मागचा 8.5 इंच या मापाचा कटोरी ब्लाउजचं पेपर कटिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. सुरुवातीला आपण या कार्डशीट पेपरवरती 2.5 इंचावरती पट्टी फोल्ड करून घेणार आहोत. साधारणतः या ठिकाणी 2.5 इंचावरती आपण मार्किंग करून घेऊयात आणि या मार्किंगवरती फोल्ड करून घेऊयात. फोल्ड केल्यानंतर आपल्याला कार्डशीट अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि फोल्ड केलेली पट्टी ती खाली गेली पाहिजे अशी. यानंतर आपण छाती 36च्या 1/4 करणार आहोत, म्हणजेच 9 इंच आणि त्यामध्ये 1.5 इंच शिवण्यासाठी एक्स्ट्रा काउंट करणार आहोत, म्हणजेच 10.5 इंच. 10.5 इंचाची या ठिकाणी घडी करून घ्यायची. यासाठी मार्किंग करते 10.5 इंचावरती. त्यानंतर ब्लाउजची उंची आहे 12.5 इंच. त्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे, म्हणजेच 13.5 इंचावरती मार्किंग करायची. दोन्ही साईडने आपण 13.5 इंचावरती मार्किंग करून बॉक्स आखून घेऊयात. आपण हे कट करून घेऊयात. फ्रंट साईडसाठी आपण हा पेपर कट करून घेतलाय. आता बॅक साईडसाठी विदाउट फोल्ड आपल्याला पेपर कट करायचा आहे. अशा पद्धतीने हा पेपर आपण आतमध्ये घालू फोल्डच्या आणि मग व्यवस्थितरित्या आपण ब्लाउज कटिंग करूया. अशा पद्धतीने फोल्डच्या आतमध्ये हा पेपर घातला आहे. आता आपण गळ्या रुंदी ठेवूयात 2.5 इंच. फ्रंट साईडचा गळा असतो 6 इंच, त्यासाठी 6 इंचावरती आपण या ठिकाणी मार्किंग करून घेऊयात आणि 6 इंच उभा आणि आडवा 2.5 इंच या मापाचा आपण या ठिकाणी ब्लाउज बॉक्स तयार करून घेऊयात. त्याचबरोबर आपण शोल्डर 5.25 इंच ठेवणार आहोत या ठिकाणी आणि 6 इंचासाठी आपण आर्म होलचा बॉक्स तयार करून घेऊयात. दोन्ही बॉक्सेस एकदम समोरासमोर आपल्याला या ठिकाणी दिसतील. गळ्याचा आणि आर्म होलचा बॉक्स. यानंतर आपण आर्म होलची मापं घेऊयात. वरच्या बाजूने आपल्याला 1/2 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि खालच्या साईडने आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. दोन्ही जे पॉईंट मिळालेत त्या पॉईंटचा सेंटर घेऊन आपल्याला 2.25 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे आणि गळ्याच्या बाजूला म्हणजे आतल्या बाजूला आपण 1/2 इंचावरती एक मार्किंग करणार आहोत. हे तीनही पॉईंट बाहेरच्या बाजूचे आपल्याला राऊंड शेपमध्ये ते जॉईन करायचे. यानंतर आपण राऊंड शेप दिल्यानंतर या ठिकाणी कॉर्नर पासून आपल्याला 1/2 इंचावरती वळण घेऊन आणखी एक कर्व लाईन मध्ये ड्रॉ करायचे अशा पद्धतीने. हे झालं आर्म होलची साईड. आता आपण गळ्याची साईड घेऊयात. वर खालच्या बाजूने 1.5 इंचावरती मार्किंग करून घेऊ. क्रॉस पट्टी आहे 3.5 आणि 2.5 इंचावरती. गळ्याच्या बाजूने आपण 3.5 इंच आणि अपोजिट साईडने आपण 3.5 इंच घेणार आहोत, 2.5 इंच घेणार आहोत.
क्रॉसपट्टीला या ठिकाणी आपण आकार देऊन घेतलाय. आता क्रॉसपट्टीवरती आपल्याला 4.5 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. मार्किंग करण्या अगोदर आपल्याला क्रॉसपट्टीवर खालच्या बाजूला अर्धा इंच अंतर घेऊन आर्म होलपासून क्रॉस एक लाईन ड्रॉ करायची आहे. आणि या पॉईंटपासून आपल्याला 4.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. त्यानंतर आर्म होलपासून कॉर्नरमध्ये 5 इंचावरती मार्किंग करायचं. पहिल्या राऊंडपासून आपल्याला 2 इंचावरती या ठिकाणी मार्किंग करायचं. तर आपण तीनही पॉईंट जॉईन करून घेऊया. थोडंसं ॲडजस्ट करायचं. गळ्याला आकार देऊन घेऊया. तर आपण हे सर्व कट करून घेऊ. बाहेरचं वळण अगोदर आपण कट करणार आहोत. आपण दोन्ही भाग हे सेपरेट करून घेऊया. फ्रंट साईडचे सगळे भाग आपण कट करून घेऊ. क्रॉसपट्टी, कटोरी आणि आर्म होल. नंतर बॅक साईडचा गळा आहे 8.5 इंच. त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचे. 9 इंचावरती मार्किंग केलं. आता आपल्याला या ठिकाणी चौकोनी गळा कट करायचा आहे. चौकोनी गळा कट करताना आपण जर वरती 2.5 इंच घेतले तर आपल्याला खाली 3 इंच अर्धा इंच ॲड करून मगच ते कट करायचं. आणि मग क्रॉस अशी लाईन ड्रॉ करायची. यानंतर आपण कटोरी वाढवून घेऊयात. कटोरी फोल्ड करताना आपल्याला आपण जी अगोदर फोल्ड केलेली पट्टी होती ती आपण अनफोल्ड करणार आहोत. आणि या पॉईंटपासून आपल्याला कटोरी क्रॉसमध्ये फोल्ड करायचं आहे. या ठिकाणी साधारणतः अशा प्रकारे. आता असा शेप देऊन आपल्याला ही पट्टी आतल्या बाजूने फोल्ड करायची. दुसऱ्या एका पेपरवरती आपण हा जो शेप आहे तो शेप आपण या ठिकाणी आखून घेऊयात. यानंतर आपण तो खालच्या बाजूने 1 इंच जो राऊंड शेप आहे राऊंड शेप खाली 1 इंचाने वाढवणार आहोत. आणि जी गळ्याची बाजू आहे त्या साईडने 1 इंच सोडणार आहोत. आता या दोन्ही बाजूंचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे. तो आला आहे 5.5 इंच आणि 5.5 इंचाचा आपल्याला सेंटर घ्यायचा आहे या ठिकाणी. म्हणजे 3.5 इंच जनरली घेऊ आपण. आणि 3.5 इंचापासून खालच्या बाजूला आपल्याला 2.5 इंचावरती कटोरी वाढवायचं आहे. कटोरी वाढवताना दोन्ही साईड्सची मापं घ्यायची आपल्याला. या पॉईंटपासून 5 इंच असेल तर या ठिकाणी आपल्याला 1 इंच कमी म्हणजे 4 इंच यायला हवं. अगदी परफेक्टली हे माप आलं आहे म्हणजे आपण या ठिकाणी 2.5 इंचावरती कटोरी वाढवू शकतो. हे
पॉईंट आपण जॉईन करून घेऊया. तर आपण कटोरी कट करून घेऊ. अशा प्रकारे आपण पेपर कटिंग कसं करायचं ते पाहिलं. हे आहे बॅक साईड कटोरीचा कटोरी आणि क्रॉस पट्टी.